रस्त्याची दुरावस्था झाली, काय सांगाल? रस्त्याची दुरावस्था झाली का? गाड्या चालताना काय म्हणजे चालवून पण शिकत नाही, लोक पडतात त्याच्यामध्ये गाड्यावरून, त्या चिखलामध्ये पडतायत. ते गाडी खड्ड्यातून आपटते फटाफट, काय पाठी वगैरे तुटतात काय लोकांची. सर देखिए, मेरे पीछे जो आप रास्ता देख रहे हैं, ये कई महीनों से ये रास्ता इस तरह लोगों को तकलीफ़ हो रही है, गाड़ियों को नुकसान हो रहा है, प्रेग्नेंट औरतें हैं। आखिर लोगों की तकलीफ़ को तो समझना चाहिए ना। सभी चुप हैं ताकि किसी पर कोई परेशानी ना आए। अगर सभी चुप रहेंगे तो तरक्की कैसे होगी? शहर की तरक्की, गांव की तरक्की, मुल्क की तरक्की। आखिर आवाज़ तो उठाना पड़ेगा। आप रास्ते की सिचुएशन देखिए, आप रास्ते की सिचुएशन देखिए और अंदाज़ा लगाइए कि हमारे लोग कितना बर्दाश्त करेंगे। आखिर वोट दे रहे हैं, ठीक है, आखिर आप तरक्की की बात कर रहे हैं, और जब आप तरक्की की बात कर रहे हैं तो फिर क्या ये तरक्की है हमारी? इस पर सोचना चाहिए. सगळं आहे ते डोळ्यासामने दिसतंय काय. गाडीची अवस्था आहे, रस्त्याचे खड्डे आहेत, ते सगळ्या गोष्टी आहेत, ते सगळे लोक बघतात पण आहेत. बाकी तुझं काय सांगणार? तुमची गाडी बंद पडली का? गाडी बंद पडली आणि आजच नाही, आज कमीत कमी ते 15-20 दिवस चाललेलं आहे सगळं गणपतीच्या आधीपासून. जो रस्ता खराब होतो त्याचा मूल कारण असं आहे की तो जो रस्ता आहे त्याला साईडने तिकडे गटार नाहीत आणि ह्या बाजूला सर्वांचे प्रायव्हेट जागा आहे. तेव्हा पावसाळी जो पाणी येतो तो तिकडनं पास होऊ शकत नाही. ते ज्यांच्या मालकीची जागा आहे तो तिकडे बंद करतात. त्यामुळे तो पाणी रस्त्यावर साठतो आणि मग तो पाणी रस्त्यावर साठल्यामुळे तिकडनं गाड्या सतत वाहत राहतात. त्याच्यामुळे तो रस्ता खराब होतो आणि खड्डा वाढत जातो. तरी पण आपण प्रत्येक वर्षी त्याला डागडुजी करतो आणि आत्ता पण आम्ही पावसाच्या आधी थोडीशी तिकडे खड्डे भरून तो रस्ता सरळ करण्याचा प्रयत्न केला. पण तरी पण तो आता रस्ता खराब झालेला आहे. पण याच्या आधी पण विकास आराखड्यामध्ये तो रस्ता टाकलेला होता, त्याचा आता नीती मंजूर झालेला आहे आणि तो परत नवीन रस्ता होणारच आहे. आणि नगरपंचायतच्या माध्यमातून पण जसं थोडासा पाऊस कमी होईल तो रस्ता पूर्ण त्याच्या नीट करून घेऊ आम्ही. त्याच्यासाठी आम्ही निधी पण उपलब्ध करून ठेवलेला आहे आणि लवकरच तो रस्ता व्यवस्थित होईल.